My dear students, this video is for standard 8th subject general science for semi English medium students. Dear students, in our previous video we learned concept pressure. In this video we are going to learn concept buoyant force and Archimedes principle. Let us see what is buoyant force. Or apprehend this concept, one activity is given in our textbook. So, see what is that activity. Take a plastic bottle and fix the lid tightly, like as this. Take a plastic bottle and fix the lid tightly. एक प्लास्टिकची बॉटल घ्यायची अशा प्रकारची आणि तिचं झाकण असं टाईट लावायचं. नाउ प्लेस इट इन वॉटर अँड सी. आता काय करायचंय, पाण्यात ठेवायचे आणि बघा, इट विल फ्लोट ऑन वॉटर. दिस इज व्हेरी सिंपल थिंग. खाली पाण्याची बाटली झाकण टाईट लावून जर पाण्यात टाकली तर ती पाण्यावर तरंगते, आपल्याला माहिती. ट्राय अँड पुश इट इन टू द वॉटर. तर पुन्हा प्रयत्न करा ही बाटली बुडवायचा. इवन वेन पुश इट कंटिन्यूज टू फ्लोट. तर ती खाली पुश केली तरी ती पुन्हा वर येईल आणि ती तरंगेल. दिस एक्सपेरिमेंट्स कॅन ऑल्सो बी डन विथ ए प्लास्टिक होलो बॉल. अशा प्रकारचा प्लास्टिकचा आतून पोकळ असलेल्या बॉलवरही हा आपण प्रयोग करू शकतो. देन नाउ फिल द बॉटल विथ वॉटर. नंतर ही बाटली पाण्याने भरा विथ फुलेस्ट कॅपॅसिटी. म्हणजे पूर्णपणे त्याच्या झाकणापर्यंत पूर्ण अशी भरायची ती बाटली. अँड क्लोज द लिड अँड रिलीज इन वॉटर. बाटली पाण्याने पूर्ण भरा, झाकण बंद करा आणि पाण्यात सोडा. द बॉटल विल फ्लोट इनसाइड द वॉटर. ही जी बाटली ही पाण्याच्या आतमध्ये तरंगेल असं आपल्याला दिसेल. बघा काय घडलं या संपूर्ण ऍक्टिव्हिटी मध्ये. द एम्प्टी प्लास्टिक बॉटल मीन्स दिस बॉटल फ्लोट्स ऑन द सरफेस ऑफ द वॉटर. ऑन द कॉन्ट्ररी द बॉटल फुल ऑफ वॉटर floats inside the water but does not go to the bottom. म्हणजे बघा ती बॉटम पर्यंत पोहोचलेलं नाही, ती तरंगते आतमध्ये पाण्यातच. द वेट ऑफ द एम्प्टी बॉटल इज निग्लिजिबल ॲज कम्पेअर्ड विथ वेट ऑफ द वॉटर इनसाइड. या खाली बाटलीचं वजन हे कम्पॅरेटिव्हली खूप कमी आहे या भरलेल्या बाटलीपेक्षा. सो ए बॉटल विथ वॉटर neither float on the surface nor does it go to the bottom. म्हणून ही भरलेली बाटली पूर्णपणे आपल्याला असं दिसून येतं की ती सरफेस पाण्याच्या सरफेसवर तरंगत सुद्धा नाही आणि पूर्ण बॉटम पर्यंत बुडत सुद्धा नाही. दिस मीन्स द फोर्स ड्यू टू ग्रॅव्हिटी ऍक्टिंग डाऊनवर्ड. आता फोर्स ड्यू टू ग्रॅव्हिटी या बाटलीला इकडे डाऊनवर्ड डिरेक्शन ने खेचते. मस्ट हॅव बीन बॅलन्स्ड बाय अन अपोजिंग फोर्स इन द अपवर्ड डायरेक्शन. एफ बी फोर्स ऑफ बॉयल. म्हणजे ज्या अर्थी ही बाटली पूर्णपणे बुडत नाही त्या अर्थी या ग्रॅव्हिटेशनल फोर्सला अपोज करणारा कुठलं तरी फोर्स आहे की जे अपवर्ड डिरेक्शन ने अप्लाय होत आहे ऑन द बॉटल फिल्ड विथ वॉटर. दिस फोर्स मस्ट हॅव ओरिजिनेटेड फ्रॉम द सराउंडिंग द बॉटल, फ्रॉम द वॉटर सराउंडिंग द बॉटल. मग हे
ग्रॅव्हिटेशनल फोर्सला अपोज करणारा फोर्स कुठून येत आहे? नक्कीच ते या बाटलीच्या आजूबाजूला सराउंडिंगला जे पाणी आहे त्याच्यातून येत आहे. द अपवर्ड फोर्स ऍक्टिंग ऑन द ऑब्जेक्ट, म्हणजे या बाटलीवर एक अपवर्ड फोर्स ऍक्ट होत आहे. द अपवर्ड फोर्स ऍक्टिंग ऑन द ऑब्जेक्ट इन वॉटर or the fluid or other fluid or gas is called buoyant force. म्हणजे द्रायू मध्ये वरच्या दिशेने कार्य करणाऱ्या बलास बुओयंट फोर्स असं म्हणतात. मग ते केवळ पाणीच असेल असं नाही. फ्लुइड म्हणजे काय आपण शिकू. तर द अपवर्ड फोर्स ऍक्टिंग ऑन द ऑब्जेक्ट इन वॉटर or other fluid or gas is called buoyant force. हे लक्षात ठेवायचे. This is the definition of buoyant force. What is the definition of buoyant force? This is the upward force. The upward force acting on the object in water, fluid or gas is called buoyant force. अशा पद्धतीची डेफिनेशन आपण लक्षात ठेवायची, पाठ करायची. व्हॉट इज buoyant force? The upward force acting on the object in water or other fluid or gas is called buoyant force. One question is asked which is related to concept buoyant force. While pulling a bucket from a well, the bucket full of water immersed fully in water appears to weight less than when it has been pulled out of water. Why? विहिरीतून बादलीने पाणी काढत असताना बादली जोपर्यंत पाण्यात बुडलेली असते त्यावेळेस ती हलकी वाटते, हलकी लागते आपल्याला. पण ज्या वेळेस ती पाण्याच्या बाहेर येते त्यावेळेस ती जड लागते. वाय? द आन्सर इज व्हेन ए बकेट फुल ऑफ वॉटर इज इमर्स इन वॉटर, ज्या वेळेस पूर्णपणे पाण्याने भरलेली बादली पाण्यात असते, ऍट दिस टाइम द नेट फोर्स ऍक्टिंग ऑन बकेट, त्या बादलीवर कोणकोणतं बल कार्य करतं किंवा एकूण बल किती कार्य करतं? वेट ऑफ द बकेट फुल ऑफ वॉटर मायनस बुओयंट फोर्स एक्झर्टेड बाय द वॉटर ऑफ द बकेट. म्हणजे बादलीत असलेल्या एकूण पाण्याच्या विरुद्ध जे वजा होईल बुओयंट फोर्स, कारण ते अपोजिट डिरेक्शन, म्हणजे वेट ऑफ द वॉटर आणि अमाऊंट ऑफ बुओयंट फोर्स. बादलीत असलेल्या पाण्याच्या वजनाचं फोर्स वजा बुओयंट फोर्स, म्हणजे रिझल्ट कमी होईल. हा बघा, इफेक्ट कमी होईल त्याच्यामुळे. द बुओयंट फोर्स ड्यू टू फ्लुइड इज प्रोपोर्शनल टू डेन्सिटी ऑफ द फ्लुइड. The buoyant force due to fluid is proportional to the density of the fluid. Buoyant force जेवढी डेन्सिटी जास्त असेल फ्लुइडची तेवढं buoyant फोर्स जास्त असतं. मग हवेपेक्षा पाण्याची डेन्सिटी जास्त आहे, म्हणून पाण्यातलं buoyant फोर्स हे हवेतल्या buoyant फोर्स पेक्षा जास्त असणार आहे, साहजिक. आणि म्हणून पाण्यातली बादली ही हलकी लागते. द डेन्सिटी ऑफ वॉटर इज मच ग्रेटर दॅन दॅट ऑफ एअर. हवेपेक्षा पाण्याची डेन्सिटी जास्त आहे. Therefore, the buoyant force acting on a bucket full of water while it is in water is much greater than that when it is out of water. म्हणून ते हवेत असताना जेवढं buoyant force अप्लाय होतं हवेच्या माध्यमातून
त्यापेक्षा पाण्यात buoyant force जास्त असतं. In the air, hence it appears to weight less. While it is in water than when it has been pulled out of water. Then next activity is take a piece of thin aluminium sheet and dip it in water in a bucket. What do you observe? We observe it. It sink in the water. काय होईल? एक ॲल्युमिनियमचा एक तुकडा पाण्यात टाकला तर काय होईल? तो बादलीत असलेल्या पाण्यात टाकला तो पाण्यात बुडेल. हे आपण बघू. नाउ शेप द सेम पीस ऑफ ॲल्युमिनियम इनटू ए स्मॉल बोट. तर त्या ॲल्युमिनियमच्या शीटला एक नाव बनवतो आपण, कागदाची बोट बनवतो. तशी बोटचा आकार द्या अँड प्लेस इट ऑन द सरफेस ऑफ वॉटर. इट फ्लोट्स, isn't it? Yes, the boat floats on the surface of the water. बोट बनवल्यानंतर तिचा आकार बदलणार, म्हणून सरफेस वाढला, buoyant force वाढलं, लक्षात ठेवा, म्हणून ती तरंगते. Then an iron nail sink in water, but why does the massive steel ship floats on it? एक लहान खिळा लोखंडाचा पाण्यात बुडतो, पण लोखंडाचाच वापर करून प्रचंड मास असलेली स्टीलची शीप मात्र पाण्यावर तरंगते का? When an object is dipped in a liquid, a buoyant force acts on it and hence it appears that the weight of the object is reduced. ज्या वेळेस पदार्थ हा लिक्विड मध्ये बुडतो त्यावेळेस त्याच्यावर buoyant force ऍक्ट होतो आणि म्हणून तो तरंगतो. It becomes easier to swim in sea water than in fresh water. गोड्या पाण्यात पोहण्यापेक्षा समुद्राच्या पाण्यात पोहणं सोपं असतं का? This is because the density of sea water is higher than the density of fresh water. समुद्राच्या पाण्याची घनता ही गोड्या पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त असते ड्यू टू सॉल्ट डिझॉल्व इन सी वॉटर. कारण त्याच्यात मीठ मिसळलेलं असतं, मीठ मिक्स असतं त्या पाण्यात, म्हणून त्याची डेन्सिटी जास्त असते समुद्राच्या पाण्याची आणि म्हणून समुद्राच्या पाण्यात पोहणं सोपं जातं. इन दिस बुक यू हॅव सीन दॅट लेमन सिंक्स इन ए ग्लास फिल्ड विथ वॉटर but it floats when we stir it 2 spoons of salt in the water. आता याच्यात आपण शिकलो, या पुस्तकात काय शिकलो? समजा एका ग्लास मध्ये पाणी घेऊन त्याच्यात लिंबू टाकला तर तो बुडतो सुरुवातीला, पण जर त्याच पाण्यामध्ये 2 चमचे मीठ टाकून आपण ते मिक्स केलं, ते मीठ त्याच्यामध्ये, त्यानंतर तो मात्र अशा वेळेस तो लेमन हा तरंगतो. व्हॉट इज द रिझन ऑफ इट? ड्यू टू द मिक्स ऑफ 2 spoons of salt, the density of water increases. In salty water, the buoyant force exceeds the gravitational force. इथं काय होतंय? खाऱ्या पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामधलं buoyant force हे ग्रॅव्हिटेशनल फोर्स पेक्षा वाढतं. व्हॉट इज अंडरस्टूड फ्रॉम दिस एक्झाम्पल्स? या उदाहरणांमधून आपण काय शिकलो? buoyant force depends on 2 factors. buoyant force हे 2 घटकांवर अवलंबून आहे. फर्स्ट थिंग इज व्हॉल्यूम ऑफ द बोट. कारण या उदाहरणामध्ये बघितलं बघा, लोखंडी खिळा बुडतो, जहाज बुडत नाही, बिकॉज व्हॉल्यूम of ship or volume of boat is so much than iron, so it is floats on the surface of the water. So first thing is buoyant force depends on 2 factors.
First factor is volume of the object. The buoyant force is more if the volume of the dipping object is more. बुडणाऱ्या पदार्थाचा व्हॉल्यूम जास्त असेल तर buoyant फोर्स सुद्धा जास्त असतं. And second thing is density of liquid. More the density of liquid, more is the force of buoyancy. जर द्रवाची डेन्सिटी जास्त असेल तर त्याच्यामधलं फोर्स ऑफ बायोन्सी सुद्धा जास्त असतं, म्हणजेच बॉयंट फोर्स सुद्धा जास्त असतं. नाउ we see how is it decided that an object left in liquid will get sink in the liquid, will float on the surface, or will float inside the liquid. तर आपल्याला एक लक्षात घ्यायचंय की कोणत्या वेळेस ऑब्जेक्ट जर एखादा पदार्थ पाण्यात सोडला तर तो बुडेल, पाण्यात बुडेल किंवा लिक्विड मध्ये बुडेल किंवा लिक्विडच्या सरफेसवर तरंगेल किंवा लिक्विडच्या आतमध्ये तरंगेल. या ज्या तीन गोष्टी आहेत या कुठल्या गोष्टींवर डिपेंड आहेत. फर्स्ट इज द ऑब्जेक्ट फ्लोट्स if the buoyant force is larger than its weight. जर पदार्थाच्या वजनापेक्षा buoyant force जर जास्त असेल तर पदार्थ लिक्विडवर फ्लोट होणार, तरंगणार. सेकंड थिंग इज if object sinks if the buoyant force is smaller than its weight. पदार्थ हा लिक्विड मध्ये बुडेल तेव्हा जर buoyant फोर्स हा वजनापेक्षा त्या वस्तूच्या वजनापेक्षा कमी असेल and the object floats inside the liquid if the buoyant force is equal to its weight. आणि buoyant फोर्स आणि वेट, पदार्थाचं वेट हे दोन्ही जर सारखं असेल तर तो लिक्विडच्या आतमध्ये तरंगेल. आता काय विचारलंय बघा, which forces are unbalanced in the above cases. In the first case, here the amount of buoyant force is more than weight of the object. So, direction of unbalanced force is towards the buoyant force. In second case, weight of an object is larger than buoyant force. So the direction of unbalanced force is towards its weight. And in this third case, the both things, that is buoyant force as well as weight, are equal. So this is balanced force. Let us see Archimedes' principle. This concept is very important in this lesson, so watch carefully. Archimedes' principle. One activity is here for understand this concept. Take a long rubber band and cut it at one point. एक रबर बँड घ्यायचा आहे आणि तो एका पॉइंटला कट करायचा, म्हणजे अशा पद्धतीने तो मोकळा होईल. At one of its end, tie a clean washed stone or a 50 gram weight as shown in figure 3.11. काय करा, या रबर बँडच्या एका टोकाला असा एक स्टोन बांधा किंवा 50 ग्रॅमचं वजन बांधा. नाउ होल्ड द अदर एंड ऑफ रबर बँड अँड मेक ए मार्क देअर. काय करायचंय, दुसरं टोकाचं हातात पकडायचंय, खालचा स्टोन मोकळा सोडायचा आणि या रबर बँडवर एक मार्क करायचा आहे. सपोज वी डू मार्क हियर लाईक एज दिस. असा समजा मार्क केला आपण,
एक रबर बँड घेतला, एका पॉइंटला कट केला, म्हणजे असा तो मोकळा झाला. एका टोकाला दगड बांधला, दुसरं टोक हातात धरलं आणि ह्या दोऱ्याला एका पॉइंटला अशा पद्धतीने मार्क करून घेतला. कीप द स्टोन हँगिंग इन एअर अँड मेजर द लेंथ ऑफ रबर बँड फ्रॉम द स्टोन टू द मार्क मेड अर्लियर. नंतर काय करायचंय, हा मार्क केल्यानंतर हा स्टोन आणि हा मार्क यांच्यातलं जे अंतर आहे ते मोजायचंय. नाउ टेक वॉटर in a pot and hold the rubber band at such a height that the stone sink in it. आता इथं बघा फिगर मध्ये काय केलंय, सेम हा रबर बँड या दगडासहित या भांड्यात बुडवलाय. ह्याच भांड्यात समजा पाणी घेतलं आणि नंतर हा बुडवला. नंतर काय करायचंय, now take water in a pot and hold the rubber band at such a height that the stone sink in it. Again measure the length of the rubber band up to the mark. आता पुन्हा काय करायचंय, इथं बुडवल्यानंतर अगोदर हा जो मार्क केलेला आहे तो मार्क आणि स्टोन याच्यामधली लेंथ ही मोजून घ्यायची पुन्हा. while dipping the stone in water. Sorry. Again measure the length of the rubber band up to the mark. What is observed? काय दिसेल आपल्याला, this length is shorter than the earlier length. म्हणजे या दुसऱ्यांदा पाण्यात बुडवल्यानंतर स्टोन आणि मार्क याच्यातली लेंथ ही आपल्याला कमी झालेली दिसेल अगोदरच्या लेंथ पेक्षा. लक्षात घ्या. What is observed? This length is shorter than the earlier length while dipping the stone in water. Length of the stretched rubber gets slowly reduced. हा जो ताणलेला रबर आहे ज्या वेळेस आपण पाण्यात बुडवतो त्यावेळेस हळूहळू त्याची लेंथ कमी होईल. and is minimum when it sinks completely. आणि पूर्ण कमी केव्हा होईल, ज्यावेळेस हा दगड पूर्णपणे पाण्यात बुडेल त्यावेळेस या रबरची लांबी ही पूर्णपणे कमी होईल. व्हॉट कुड बी द रिझन फॉर ए शॉर्टर लेंथ ऑफ द रबर बँड. याच कारण काय आहे, याचं कारण काय, व्हॉट कुड बी द रिझन फॉर ए शॉर्टर लेंथ ऑफ द रबर बँड इन वॉटर. पाण्यात हा दगड बुडवल्यानंतर या रबर बँडची लेंथ का कमी होते. व्हेन द स्टोन संक इन वॉटर, ज्या वेळेस दगड हा पूर्णपणे पाण्यात बुडतो, हे बोयंट फोर्स ऍक्ट ऑन इट. या पाण्यातलं जे काही बोयंट फोर्स आहे या दगडावर वरच्या दिशेने प्रयुक्त होतं. इन द अपर डिरेक्शन द वेट ऑफ द स्टोन ऍक्ट्स डाऊनवर्ड. या दगडाचं वजनाची जर बल आहे त्याची दिशा खालच्या दिशेने डाऊनवर्ड डिरेक्शन आहे. बोयंट फोर्स हे अपर डिरेक्शन आहे. Therefore, force which act on it the downward direction is effectively reduced. म्हणून हे बोयंट फोर्स मुळे या दगडाचं जे फोर्स आहे याच्यातला वेट मुळे पडणार ते वेट हे रिड्यूस होत. हे कारण आपल्याला सांगता येईल. स्टुडंट्स, watch this figure and this point again because this is very important point. When the stone is sunk in water, ज्या वेळेस दगड पाण्यात बुडतो, a buoyant force act on it. या पाण्यातलं buoyant force या स्टोन वर प्रयुक्त होतं. इन द अपवर्ड डायरेक्शन, कुठल्या दिशेने प्रयुक्त होतं, या दगडावर पाण्यातलं buoyant force वरच्या दिशेने प्रयुक्त होतं. द वेट ऑफ द स्टोन ऍक्ट्स डाऊनवर्ड. आणि या दगडाचं जे वजन आहे त्या वजनाचं जे बल आहे ते खालच्या दिशेने प्रयुक्त होतं. Therefore, the force which act on it in the downward direction is effectively reduced. या buoyant force मुळे
या दगडातील वजनाच्या बलाचा जो परिणाम आहे तो बुओयंट फोर्समुळे कमी होतो. हाऊ मच द मॅग्निट्यूड ऑफ द बुओयंट फोर्स. या बुओयंट फोर्सचं मॅग्निट्यूड किती, म्हणजे किती अमाऊंटने ते प्रयुक्त होत, किती परिमाण आहे त्याचं, असा तो प्रश्न. इज इट द सेम फॉर ऑल द लिक्विड्स. सगळ्या द्रवांसाठी ते बल सारखं असतं का? इज द बुओयंट फोर्स ऑफ इक्वल मॅग्निट्यूड फॉर ऑल ऑब्जेक्ट्स. सर्व ऑब्जेक्ट्स वर ते सारखं प्रयुक्त होतं का? द आन्सर टू these questions are embodied in Archimedes principle. या सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला आर्किमिडीजच्या प्रिन्सिपल मध्ये सापडतील. व्हॉट इज आर्किमिडीज प्रिन्सिपल? दिस प्रिन्सिपल स्टेट्स दॅट. काय सांगतं हे प्रिन्सिपल? व्हेन अन ऑब्जेक्ट इज पार्शियली और फुल्ली इमर्स्ड इन ए फ्लुइड. ज्या वेळेस पदार्थ फ्लुइड मध्ये अंशतः किंवा पूर्णतः बुडतो. व्हेन अन ऑब्जेक्ट इज पार्शियली और फुल्ली इमर्स्ड इन ए फ्लुइड, ए फोर्स ऑफ बॉयन्सी ऍक्ट ऑन इट इन द अपवर्ड डायरेक्शन. त्यावेळेस त्या ऑब्जेक्टवर फोर्स ऑफ बॉयन्सी वरच्या दिशेने ऍक्ट होतो. दिस फोर्स इज, आता ते किती आहे बघा, हा जो पहिला प्रश्न आहे. हाऊ मच इज द मॅग्निट्यूड ऑफ द बॉयंट फोर्स? द आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज दिस. दिस फोर्स इज इक्वल टू द वेट ऑफ द फ्लुइड डिस्प्लेस्ड बाय द ऑब्जेक्ट. किती ते मॅग्निट्यूड आहे? दिस फोर्स इज इक्वल टू त्या पदार्थाने उत्सारित केलेल्या किंवा बाजूला सारलेल्या द्रायूच्या वजना एवढं असतं. ते फोर्स किती असतं? या द्रायू बाजूला सारलेला हा जो द्रायू आहे त्याच्या वजना एवढं ते मॅग्निट्यूड असतं किंवा ते फोर्स असतं. म्हणजे बघा, एखादी वस्तू द्रायू मध्ये अंशतः किंवा पूर्णतः बुडवल्यास त्यावर बायॉन्ट फोर्स वरच्या दिशेने प्रयुक्त होते आणि हे बल त्या वस्तूने बाजूस सारलेल्या द्रायूच्या वजना इतके असते. लक्षात घ्या बघा. द यूज ऑफ आर्किमिडीज प्रिन्सिपल इज व्हेरी वाईड. या आर्किमिडीजच्या तत्वाची जी उपयुक्तता आहे खूप मोठी आहे. दिस प्रिन्सिपल हॅज बीन युज्ड इन द कन्स्ट्रक्शन ऑफ शिप्स. जहाजांची बांधणी करण्यासाठी या तत्वाचा उपयोग करतात. सबमरीन्स पाणबुड्या तयार करण्यासाठी सुद्धा आर्किमिडीजचे प्रिन्सिपल वापरतात. द इन्स्ट्रुमेंट्स सच ॲज लॅक्टोमीटर, दुग्धता मापी, आर्द्रता मापी, हायग्रोमीटर म्हणजे आर्द्रता मापी, वातावरणातील ह्युमिडिटी मोजण्यासाठी हायग्रोमीटर वापरतात. याच्यासाठी हे बनवताना सुद्धा आर्किमिडीजच्या प्रिन्सिपलचा वापर होतो. आर बेस्ड ऑन दिस प्रिन्सिपल. नेक्स्ट इज डेन्सिटी ऑफ सबस्टन्स अँड रिलेटिव्ह डेन्सिटी. पदार्थाची घनता आणि सापेक्ष घनता. We know the formula of density. Density is equal to mass upon volume. घनता बरोबर वस्तुमान भागिला आकारमान. Density is equal to mass upon volume. The SI unit of density is kilogram per meters cube. SI unit of density is kilogram per meters cube. घनतेचे एकक किलोग्राम पर मीटर क्यूब आहे. द प्रॉपर्टी डेन्सिटी इज युजफुल इन डिसाइडिंग द प्युरिटी ऑफ द सबस्टन्स. पदार्थाची शुद्धता तपासण्यासाठी या डेन्सिटी या प्रॉपर्टीचा उपयोग होतो. द रिलेटिव्ह डेन्सिटी ऑफ ए सबस्टन्स, सापेक्ष घनता, पदार्थाची सापेक्ष घनता. द
The relative density of a substance is expressed WRT, the density of water. Now what is WRT? W is stands for with, R means respect, T means to. असं ॲब्रिव्हिएशन विथ रिस्पेक्ट टू या वाक्याचं ॲब्रिव्हिएशन आहे WRT. द रिलेटिव्ह डेन्सिटी ऑफ ए सबस्टन्स इज एक्सप्रेस्ड with respect to the density of water. सापेक्ष घनता ही पाण्याच्या घनतेच्या तुलनेत व्यक्त केली जाते. पदार्थाची सापेक्ष घनता ही पाण्याच्या घनतेच्या तुलनेत व्यक्त केली जाते. दॅट्स वाय relative density is equal to density of substance upon density of water. कुठल्याही पदार्थाची रिलेटिव्ह डेन्सिटी जर काढायची असेल तर मग काय करायचं, त्या पदार्थाच्या डेन्सिटीला पाण्याच्या डेन्सिटीने भागायचं. सो दिस being a ratio of two equal physical quantities, it has no unit. हे दोन समान राशींचं गुणोत्तर प्रमाण आहे. दोन समान राशी, दोन्ही डेन्सिटी, आणि म्हणून त्याला एकक नाही. सो रिलेटिव्ह डेन्सिटी ऑफ ए सबस्टन्स इज कॉल्ड इट्स स्पेसिफिक ग्रॅव्हिटी. म्हणजे पदार्थाची जी रिलेटिव्ह डेन्सिटी असणार त्यालाच काय म्हणायचं, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी असं म्हणायचं. इंट्रोडक्शन टू द सायंटिस्ट. शास्त्रज्ञांचा परिचय. ज्यांचं तत्व आपण शिकलो आर्किमिडीज, त्यांचा फोटोग्राफ. आर्किमिडीज वॉज ए ग्रीक सायंटिस्ट अँड मॅथमॅटिशियन विथ शार्प इंटेलिजन्स. अतिशय प्रखर अशा बुद्धिमत्तेचे आणि गणिताचे ते शास्त्रज्ञ होते. ही फाउंड आउट द व्हॅल्यू ऑफ पाय बाय न्यूमेरिकल कॅल्क्युलेशन्स. गणितीय कॅल्क्युलेशन करून त्यांनी पायची व्हॅल्यू काढली. हिज नॉलेज ऑफ लिव्हर, पुली, व्हील्स इन फिजिक्स वॉज युजफुल टू द ग्रीक आर्मी इन फायटिंग अगेन्स्ट द रोमन आर्मी. ग्रीक या देशाचे असल्यामुळे त्यांचं जे नॉलेज आहे लिव्हर, पुली, व्हील आणि भौतिक शास्त्र, फिजिक्स याच्या संदर्भात त्यांचं असलेलं जे नॉलेज आहे ते ग्रीक सैन्याला रोमन सैन्याच्या विरुद्ध लढताना उपयोगात आलं. ही बिकेम फेमस ड्यू टू हिज वर्क इन जॉमेट्री अँड मेकॅनिक्स. जॉमेट्री आणि मेकॅनिक्स मध्ये त्यांनी जे काम केलं त्याच्यामुळे त्यांना प्रसिद्धी मिळाली. व्हेन ही, आता या तत्वाचा शोध कसा लागला, आर्किमिडीज प्रिन्सिपल, हे खूप इंटरेस्टिंग आहे बघा. When he entered a bathtub for taking bath, he discovered the above principle. पाण्याने भरलेला हौद होता, टब होता एक, त्याच्यात ते आंघोळीसाठी उतरले, आंघोळ करण्यासाठी. त्यावेळेस त्यांना या प्रिन्सिपलचा शोध लागला. बाय ऑब्झर्विंग द ओव्हरफ्लोईंग वॉटर, त्या टब मधून पाणी बाहेर पडताना त्यांनी बघितलं. ही केम आउट, आणि त्यांचं लक्षात आलं हे तत्व. ही केम आउट इन द सेम स्टेट शाउटिंग युरेका युरेका. त्याच अवस्थेमध्ये त्या टब मधून त्याच अवस्थेत ते बाहेर पडले आणि ओरडायला लागले युरेका युरेका. युरेका म्हणजे काय, मिनिंग आय फाउंड इट, आय फाउंड इट, म्हणजे मला सापडले, मला सापडले असं ओरडत ते बाहेर पडले. अशा पद्धतीने आर्किमिडीजच्या तत्वाचा शोध लागला. सो डिअर स्टुडंट्स, with this point this lesson number 2, force and pressure is over. तर अशा पद्धतीने आपलं हे प्रकरण संपलेलं आहे. In our next video we will learn
the numerical examples of this lesson.